जर तुम्ही आता हा कंट्रोल्स घेतला, ॲक्च्युली ह्याचा यूज करून तुम्ही काय करता की ॲक्च्युली बिहारमध्ये जाऊन तुम्ही ते इन्व्हायरमेंट फील करता आणि त्यामध्ये तुम्हाला इंटरॅक्टिव्ह अप्रोच दिल्यामुळे तुम्हाला ते कोणत्याही एखादा कन्सेप्ट असेल काय असेल तुम्ही शिकू शकता. समजा मी एक व्यक्ती आहे की मला एक आगीची भीती वाटत असेल, तर ह्या डिवाइसमुळं, याला ज्याला आपण इंग्लिशमध्ये फोबिया म्हणतो, म्हणजे मला ज्याची भीती असते, ही भीती घालवण्याचे काम मेडिकल फील्डमध्ये आज सगळ्यात चांगलं चालू आहे. मेटावर्स एक शब्द, ओके, मेटावर्स हे दोन शब्द त्यांनी असे रिप्रेझेंट केले आहेत आपल्या मार्केटमध्ये. मेटा म्हणजे बियॉन्ड आणि वर्स म्हणजे कंप्लीट आर्टिफिशियल युनिवर्स. एनव्हीडियाची आत्ता जी काय व्हॅल्यू झाली आहे 3.1 ट्रिलियन क्लब, ही भारताची आत्ताची करंट इकॉनॉमी जी आहे तेवढी आहे. या ह्याच्यात पहिल्या 10 कंपन्यांमध्ये ॲपल दुसरी होती, आता एनव्हीडियानं तिला मागं टाकलं आणि एनव्हीडिया दुसरी कंपनी झाली आहे, ॲपल तिसरी कंपनी झाली. खरं फ्युचर जर का बघितला तर ह्याच्यामध्ये जॉब प्रॉफिट खूप ओपन होणार आहे आणि मग हे विचार करून की व फ्युचरमध्ये जॉब्स मुलांना मिळणार आहेत याचा विचार करून आम्ही डी वाय पाटील ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटीमध्ये हा कोर्स सुरू केलेला आहे. काय कोण आहे ओळखत नाही आहे का मी? अच्छा, हे वेगळं काय चालू केलं विष्णूनी असा खरं तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, तिकडे येतोयच मी. खरं तर हे व्ही आर बॉक्स आल्यापासून सगळी गेमिंग इंडस्ट्रीपासून सगळी तरुणाई असेल ह्याच्यामध्ये खूप मल्टीमिडियाचं कन्झम्पशन करणं असेल, गेम्स खेळणं असेल, ह्याच्यात खूप पुढच्या लेवलला चालली आहे. आणि हे कुठेतरी काय नेमकी टेक्नॉलॉजी आहे, ती कशाप्रकारे वर्क करते, ह्याच्यावरतीच हे एक नॉलेजेबल पॉडकास्ट आज आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि नेमकी ही टेक्नॉलॉजी काय आहे, याच्या ही टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला घुसायचं आहे, तुम्हाला शिरायचं आहे. सगळे फक्त प्रोग्रामिंग सुरू झालं, आय टी क्षेत्र बूम झालं, पण ह्याच्या मागची जी काही क्षेत्र आहेत त्याच्याशी रिलेटेड आहेत, तिथं करिअरच्या संधी आहेत पण ते हिडन आहेत. आणि ह्याच गोष्टीला आपण बरोबर घेऊन आलेलो आहे ए आर व्ही आर या कोर्सबद्दल. हा कोर्स चालवतो आहे, तुम्हाला दिसतच आहे, डी वाय पाटील ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटी तळसंदे या ठिकाणी. तळसंदे या ठिकाणी हा कोर्स होतो आहे, खूप लिमिटेड ठिकाणी हे कोर्सेस होत आहेत. तर हा नेमकं अभ्यासक्रम काय असणार आहे, ही टेक्नॉलॉजी काय आहे, हे आपण आज या पॉडकास्टच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आता सुरुवात आपण अगदी बेसिक लेवलला जाऊ की नेमकं हे ए आर व्ही आर म्हणजे आहे तर काय नेमकं. ॲक्च्युली ए आर व्ही आरबद्दल सांगायचं म्हणजे आता बऱ्याच जणांना मल्टीमिडिया टेक्निक्स माहीतच आहेत. बरेच जण आता ॲनिमेशन बघतात, मूवीज बघतात, किंवा बऱ्याच वेळा ते व्ही एफ एक्स सारखे मोठमोठे जे ते इफेक्ट्स होतं वापरले जातात, जसे मूवीज बघतात, जसे हॉलिवूडमध्ये बऱ्याच वेळेला बरेच व्हिज्युअल इफेक्ट्स वापरून नवनवीन सीन केलेले असतात. तर ए आर व्ही आर टेक्नॉलॉजी हा त्याचाच एक पार्ट आहे. ओके, जसं आपण इमर्सिव्ह टेक्नॉलॉजी म्हणतो, तो इमर्सिव्ह टेक्नॉलॉजी अंडर तुमचा ए आर पार्ट येतो, व्ही आर पार्ट येतो. तर ए आरला बेसिकली ऑगमेंटेड रियालिटी म्हणतात आणि प्लस त्याला व्हर्च्युअल व्ही आरला व्हर्च्युअल रियालिटी देखील म्हणतात. ओके, सो व्हर्च्युअलिटी म्हणजे काय, आपण त्यामध्ये जसं आपण ॲनिमेशन म्हणतो की ॲनिमेशनमध्ये आपण कार्टून्स क्रिएट करतो किंवा आपण बरेच असे व्हिज्युअल कॅरेक्टर्स क्रिएट करतो, ॲक्च्युली व्ही आरमध्ये आपण तसे कॉम्प्युटर ग्राफिक्सची टेक्नॉलॉजी यूज करून एक आपण एक व्ही आर इन्व्हायरमेंट क्रिएट करतो जे रिअलमध्ये नसतं, कारण म्हणून आपण ते सिम्युलेशन करून एक प्रकारचं आपण ते क्रिएट करून त्यामध्ये आपण इमर्सिव्ह एक्सपिरियन्स घेत असतो. जर तुम्ही आता हा कंट्रोल्स घेतला, ॲक्च्युली ह्याचा यूज करून तुम्ही काय करता की ॲक्च्युली व्ही आरमध्ये जाऊन तुम्ही ते इन्व्हायरमेंट फील करता आणि त्यामध्ये तुम्हाला इंटरॅक्टिव्ह अप्रोच दिल्यामुळे तुम्हाला ते कोणत्याही एखादा कन्सेप्ट असेल काय असेल तुम्ही शिकू शकता. ओके, त्यामुळं आणि ऑगमेंटेड रियालिटी पार्ट म्हणला तर जसं आता रिअलमध्ये आपण 2016 साली पोकेमॉन गो हा गेम होता, तो मोस्ट पॉप्युलर झाला होता, ज्यामध्ये जो पोकेमॉनचा कॅरेक्टर जे होतो तो ॲक्च्युली आपण फिजिकल वर्ल्डमध्ये प्लेस केलं होतं. ओके, तो 3D मॉडेल आहे, तो फिजिकल वर्ल्डमध्ये प्लेस करणे हा आला पार्ट ऑगमेंटेड रियालिटीचा. व्ही आर हा पार्ट आला फुल्ली इमर्सिवचा, ज्यामध्ये आपण टोटली अनरियल वर्ल्डमध्ये असतो. व्ही आर तो झाला व्ही आरचा पार्ट. ए आरचा पार्ट आला ज्यामध्ये आपण फिजिकल वर्ल्डशी इंटरॅक्ट पण करतो आणि प्लस तो आपण 3D मॉडेल त्यामध्ये अपिअर देखील करतो. जसं आता लेटेस्ट आपण बऱ्याच वेळेला बघतो की लेन्सकार्ड जे आहे ज्यामध्ये आपण एखादा आपला स्पेक्स कसा दिसेल, त्याची स्टाईल कशी असेल, ते आपण आपल्या फेसवर तो अपिअर करून बघतो. हो, तो म्हणजे ऑगमेंटेड रियालिटीचा पार्ट आला. आता मला सर तुमच्याकडे यायचं आहे की ही टेक्नॉलॉजी नेमकी कुठं वापरली जाते. ही टेक्नॉलॉजी जशी आता मी सरांनाच कंटिन्यू करतो, ही टेक्नॉलॉजी जशी सरांनी सांगितली की वेगवेगळ्या क्षेत्रात यूज केली जाते, त्यातली मी काही क्षेत्राची नावं घेतो. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं क्षेत्र जे आहे त्याला म्हटलं जातं मेडिकल फील्ड. दुसरं जे क्षेत्र आहे हे आहे डिफेन्स. डिफेन्समध्ये ह्याचा खूप चांगला यूज होतो. बरोबर, मेडिकल फील्डबद्दल सांगायचं तर एक सिम्पल तुम्हाला सांगतो. आता मी तुम्हालाच विचारतो, सर आपल्याला कशाची भीती वाटते,
आगीची भीती वाटते, पाण्याची भीती वाटते, ह्या प्रकारे. समजा मी एक व्यक्ती आहे की मला एक आगीची भीती वाटत असेल, तर ह्या डिवाइसमुळं, याला ज्याला आपण इंग्लिशमध्ये फोबिया म्हणतो, म्हणजे मला ज्याची भीती असते, ही भीती घालवण्याचे काम मेडिकल फील्डमध्ये आज सगळ्यात चांगलं चालू आहे. मला हे सगळं एन्व्हायरमेंट, ज्याला आपण एक प्राकृतिक एन्व्हायरमेंट म्हणू शकतो, या जगामध्ये नेलं जातं आणि तिथे तुम्हाला त्याचा अनुभव करून दिला जातो. ह्यामुळं माझा असलेला फोबिया हा जातो आणि आज हे मेडिकल फील्डमध्ये सगळ्यात जास्त यूज होतो. मी जर का डिफेन्सबद्दल बोलत असेल तर डिफेन्समध्ये भरपूरशा गोष्टी ज्याच्यामध्ये सिम्युलेशन नावाची गोष्ट असते. जसं आता जर का तुम्ही ऐकलंच असेल की भारताने राफेल नावाचं एक विमान आपण विकत घेतले, भरपूर क्वांटिटीमध्ये घेतले, पण ह्या एका विमानाची जी किंमत आहे ती खूप जास्त आहे. आणि जर का एखादा वैमानिक हा जर का हे विमान उडवत असेल आणि त्याच्यामध्ये ते जर का कुठं क्रॅश झालं तर खूप मोठा लॉस आहे. ह्यासाठी डिफेन्स सिस्टीमनी काय केलं आहे की डिफेन्स सिस्टीमनी याचं सिम्युलेशन क्रिएट केलं आहे. म्हणजे कुठलाही वैमानिक ज्यावेळेस तो विमानात बसणार त्याच्या अगोदर हा सिम्युलेशन थ्रू हा शिकणार आणि मग ॲक्च्युली फिजिकल विमानामध्ये जाऊन तो हा उडवणार आहे. ही आहे ही टेक्नॉलॉजी आणि ही ह्याची पॉवर आहे, ही याची ताकद आहे. आणि याच्यामुळे ही आपल्या युथच्या हातामध्ये ही जर का पॉवर पडली तर तुम्ही बघू शकता की आपला देश कुठून कुठे जाऊ शकतो. हा क्या बात आहे, क्या बात आहे. ह्यालाच लागून मी प्रश्न करतो की एज्युकेशन आणि ट्रेनिंगमध्ये नेमका कसा याचा यूज होतो. आता बऱ्याच वेळेला आपण बघत आलो की जे ट्रॅडिशनल टीचिंग्स जी आपली टाईप आहे, आपण ज्या वेळेने आपण शिकवतो तो कसा असतो, बऱ्याच वेळेला एखादा कन्सेप्ट असेल, थेरॉटिकल असेल, त्यावेळी मुलांना ते कन्सेप्ट असले की खूप बोर वाटतं, त्यांना समजत नाही ते कन्सेप्ट, त्यामुळे ते काय करतात बऱ्याच वेळेला तो कन्सेप्ट टाळतात. किंवा त्याने एखादी डायग्राम असेल आणि ती खूप क्रिटिकल असेल तर त्या ठिकाणी जर आपण ग्राफिक्सचा यूज केला टाळतात. म्हणजे सरांना असं म्हणायचं की मी परीक्षेमध्ये ते ऑप्शनला टाकलं म्हणतो ना आपण, तिकडे चालेल सर. मग ते जो लर्निंग आहे तो मोर इंटरॅक्टिव्ह कसा करता येईल, जेणेकरून एज्युकेशन फील्डमध्ये कसं आहे, जे सब्जेक्ट्स ज्यामध्ये आपण ग्राफिक्सचा यूज करून मुलांना मोर इंटरॅक्टिव्ह अप्रोच केला, सपोज एखादा कन्सेप्ट घ्या, एखादा नेटवर्किंगचा कन्सेप्ट घ्या ज्यामध्ये आपण नेटवर्किंगचे पार्ट शिकायचे किंवा एखादी कनेक्टिव्हिटी शिकायची आहे, तर तो जो पार्ट आहे तो आपण जर व्ही आर थ्रू किंवा ए आर थ्रू डिरेक्टली तो व्हिज्युअलाइज केला आणि त्याला अॅनिमेशन देऊन किंवा थोडे साऊंड इफेक्ट्स देऊन मागे बॅकग्राऊंडला एखादा लर्निंगचा एखादा ऑडिओ प्ले करून जर तो मुलांना इंटरॅक्टिव्ह केला तर मुलांना तो आणखीन कसं कळतो. थेरॉटिकल वाचण्याविषयी तो जेवढा आपण व्हिज्युअलाइज करू तो यांना इम्पॉर्टंट होतो. आणि ट्रेनिंग जसं नरेश सर बोलले की ट्रेनिंगमध्ये जसं सिम्युलेशन बघितला, पायलट ट्रेनिंग आला किंवा फ्लाईट सिम्युलेशनचा पार्ट आला, अशा बऱ्याच ठिकाणी किंवा मेडिकल ट्रेनिंग आलं तर त्यामध्ये सिम्युलेशन पार्टचा इम्पॉर्टंट ठरतो. ओके ओके. पण यामध्ये सर मी तुमच्याकडे येतोय की विद्यार्थ्यांना नेमकं शिकायला काय मिळतं. आता जो हा 3 वर्षाचा कोर्स आम्ही इथं लॉन्च करतोय यामध्ये मी थोडक्यात सांगतो की त्या विद्यार्थी कुठलाही विद्यार्थी जो इथं येणार त्याला शिकायला काय मिळते. सगळ्यात पहिला भाग याच्यात जो शिकायला मिळणार आहे त्याला म्हटलं जातं कंटेंट क्रिएशन. कंटेंट क्रिएशनमध्ये तो आता काय शिकणार आहे तर कंटेंट क्रिएशनमध्ये तो बेसिक टूल्स आम्ही त्याला शिकवणार आहे, पण त्याच्या अगोदर त्या टूल्सला लागणारी जी कुठली लँग्वेजेस असते प्रोग्रॅमिंग लँग्वेज आधी आम्ही त्यांना त्याचं प्रशिक्षण देणार आहे. सगळ्यात मेन इम्पॉर्टंट लँग्वेज आहे ती म्हणजे आहे पायथन लँग्वेज, त्यानंतर सी लँग्वेज, सी शार्प लँग्वेज आणि जावा लँग्वेज. ह्या सगळ्या लँग्वेज ज्या आहेत ह्या यूज करून तो गेम डेव्हलपमेंट आणि ह्या क्षेत्रामध्ये तो जाऊ शकतो. ह्याच्या पुढच्या पार्टमध्ये आम्ही त्यांना शिकवणार आहोत की जे बेसिक टूल्स असतात जसे फोटोशॉप आहेत जे फोटो एडिटिंग वगैरे बाकीच्या गोष्टींसाठी वापरले जातात, ब्लेंडर टूल आहे जे 3D मॉडेलिंगसाठी वापरले जातात, आणि त्याच्याचबरोबर 3D माया मॅक्स असे काही टूल्स आहेत हे त्यांना शिकवून आम्ही कंटेंट क्रिएशन करणार. दुसऱ्या पार्टमध्ये आम्ही त्यांना पूर्णपणे ऑगमेंटेड रियालिटी म्हणजे ARचं ट्रेनिंग देणार आहोत आणि ARमध्ये ते ॲक्च्युली शिकणार आहेत की प्रोग्रॅमिंग लँग्वेज ही यूज करून ते कुठलाही मॉडेल जो आहे हा ऑगमेंटेड रियालिटी वर्ल्डमध्ये कसा इंट्रोड्यूस करू शकतात. आणि तिसरा भाग जो असणार आहे तो असणार आहे व्हर्च्युअल रियालिटी, ज्याच्यामध्ये व्हर्च्युअल रियालिटीमध्ये एन्व्हायरमेंट डेव्हलपमेंट कसं केले जाणार आहे जे वेगवेगळ्या क्षेत्रात यूज केलं जातं. जसं मी मगाशीच नावं घेतली, गेमिंग क्षेत्रामध्ये याचा सगळ्यात जास्त यूज होतो आहे, मेडिकल क्षेत्रामध्ये यूज होतो आहे, बाकीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये यूज होतो आहे. त्यांना याचा जो काही एक इमर्सिव्ह टेक्नॉलॉजी याचं जी नाव दिले हे इमर्सिव्ह टेक्नॉलॉजीचा त्यांना जो अनुभव करून देणार आहे ह्या 3 वर्षामध्ये हा कोर्स देणार आहे. आणि सगळ्यात सोपं मी सांगतो की जसं आपण म्हणतो की हाताची 5 ही बोटं कधी समान नसतात, तशी अशी विद्यार्थ्यांचा जर का तुम्ही बघितलं तर प्रत्येकालाच कोडिंग जमत नाही. सो ह्याच्यामध्ये जो काही आहे अशी खूपसे विद्यार्थ्यांचा क्रिएटिव्ह पार्ट खूप जास्त असतो. सो हे जे फील्ड आहे आणि हे जे कोर्स आहे जो आम्ही आत्ता आमच्याकडे चालू करतो ह्यामध्ये आम्ही अशाच विद्यार्थ्यांना टार्गेट करतो आहे की ज्यांची क्रिएटिव्ह पॉवर खूप चांगली आहे आणि ते खूप चांगल्या गोष्टी घडवू शकतात आणि त्याच्यासाठी ही टेक्नॉलॉजी त्यांना खूप उपयुक्त असणार. उपयोगी असणार आहे, खरंच खूप छान आहे. म्हणजे फक्त ARVRच नाही आहे तर तो गेमिंगमध्येही करू शकतो, तो कोडिंगही शिकू शकतो, त्याला फोटोशॉप देखील शिकवणार आहात तुम्ही. वा,
म्हणजे ओव्हरऑल सगळं पॅकेज तुम्हाला इथं मिळणार आहे. पर हे मिळणार आहे ठीक आहे, पण याच्यासाठी तुम्ही काही शैक्षणिक पात्रता वगैरे काय किंवा खूप काय होतं बेसिकली सर? आता मी सुद्धा एक आर्ट्स बॅकग्राऊंडचा स्टुडंट आहे, आमच्यासाठी जरा वाटा अडवल्या जातात पुढे जायच्या, तर इकडे काय शैक्षणिक पात्रता असणार आहे? नक्कीच मी ते सांगण्यासाठी येत आहोत. आणि शैक्षणिक पात्र जर का तुम्ही म्हणाल तर, तुम्ही जर का इंजिनिअरिंगचं नुसतं नाव ऐकलं तर सगळ्यांना माहिती की इंजिनिअरिंग म्हटल्यानंतर सायन्स बॅकग्राऊंड हे सगळ्यांना टार्गेट असतं. पण मी सगळ्यांना हेच सांगू शकू इच्छितो आणि ही एक आनंदाची गोष्ट तुम्ही म्हणू शकता की याच्यामध्ये विद्यार्थी सायन्स बॅकग्राऊंडचा असू दे, विद्यार्थी कॉमर्स बॅकग्राऊंडचा असू दे किंवा विद्यार्थी आर्ट्स बॅकग्राऊंडचा असू दे, 12वी हे त्याची झाली पाहिजे ही त्याची मेन पात्रता आहे. हे ह्यातले कुठलेही विद्यार्थी ह्या कोर्स ऑप्ट करू शकतात आणि ह्या कोर्स शिक्षण घेऊ शकतात. हे सोडलं तर जे कुठले विद्यार्थी ज्यांचा डिप्लोमा कम्प्लीट झाला आहे आणि त्यांना इंजिनिअरिंगला जायचं नसेल किंवा इंजिनिअरिंगमध्ये मनासारखी ट्रेड नाही मिळाली, असे सगळे विद्यार्थी याच्यात येऊ शकतात. इन शॉर्ट मला सांगायचं तर सगळे विद्यार्थी ज्यांची क्रिएटिव्ह पॉवर खूप सगळ्यात चांगली आहे, हे सगळे विद्यार्थी हा कोर्स घेऊ शकतात आणि ज्याच्यामुळे ते बघू शकतात की आज ज्या लेवलवरती आहेत ते उद्या कुठल्या लेवलवरती असेल आणि ते स्वतःला कसे डेव्हलप करू शकतात. काय बात आहे बाबानो, आर्ट्सवाले कॉमर्सवाले आपल्यासाठी आता एक मोठा दरवाजा टेक्निकल उघडतोय, त्यामुळे पटापट कमेंट्स करा आणि इकडे यायचा विचार करूनच या. आता सर पुढे मला हे विचारायचं की मग टोटल अभ्यासक्रम माझा सिलॅबस जो म्हणतो तो कशा प्रकारे आपला असेल? आपला अभ्यासक्रम जो आहे जसा NEP 2020 म्हणजे 2020 ह्याप्रमाणेच आपण घेतो आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे हा सिलेबस फक्त आम्हीच मिळून बनवलेला नाही आहे, याच्यामध्ये आम्ही इंडस्ट्रीच्या लोकांची देखील मदत घेतली आहे. कारण की हा सिलेबस असा आहे की याच्यामध्ये अकॅडमी ॲज वेल ॲज इंडस्ट्री ह्या दोघांच्या कॉम्बिनेशननीच हा सिलेबस पॉसिबल आहे. सो याच अनुषंगाने आम्ही हा सिलेबस डेव्हलप केला आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं, 3 पार्टमध्ये आम्ही याचं डिव्हिजन केलेलं आहे. पहिलं आहे कंटेंट क्रिएशन, दुसरं आहे ऑगमेंटेड रियालिटी आणि तिसरं आहे ते म्हणजे व्हर्च्युअल रियालिटी. या 3 पार्टमध्ये ह्याचा आम्ही पूर्ण सिलेबस NEP स्ट्रक्चरप्रमाणे आम्ही बनवलेला आहे. खरंच म्हणजे हे हा पॉडकास्ट एवढा इंटरेस्टिंग होतोय ह्याच्यातलं जेवढं, कारण ज्या माणसाला जे नवीन असतं ना ते समजून घेण्याची त्याची खूप इच्छा असते. आणि सर आमचं अजून एवढ्यावरती समाधान होत नाही, मला अजून कुणी तुमची टीम असेल तर द्या, मला अजून खूप माझ्या मनामध्ये प्रश्न आहेत, मला ते त्यांच्याकडून कव्हर करून घ्यायचे. थँक्यू सो मच सर. थँक्यू. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी सरांशी बोलताना म्हटलं की नाही मला याच्यातलं अजून खूप जाणून घ्यायचं आहे आणि मला अजून लोक हवी आहेत, तर आपल्याकडे हे दोन पुन्हा नवीन गेस्ट आलेत. सर वेलकम. आणि आता मला त्याच्यातले पुढचे खूप प्रश्न यायला लागलेत की हे नेमकं काय चालतं आहे, कसं चालतं आहे, काही त्याच्यातल्या असे गोष्टी आहेत की त्याचा अर्थ पण कळत नाही. जसं की आता मला प्रश्न पडला की म्हणजे मेटावर्स म्हणजे काय नेमकं, ते एकदा आम्हाला कळू देत. मेटावर्स एक शब्द, ओके, मेटावर्स हे दोन शब्द त्यांनी असे रिप्रेझेंट केलेत आपल्या मार्केटमध्ये. मेटा म्हणजे बियॉन्ड आणि वर्स म्हणजे कम्प्लीट आर्टिफिशियल युनिवर्स. हे जे तुमचं जग असणार आहे मेटावर्स, यात तुम्हाला ज्या गोष्टी घडवता येणार आहेत, जसं सिम्युलेशन पार्ट असेल, आत्ताच तुम्ही जर AR रिलेटेड आणि VR रिलेटेड कॉन्सेप्ट ऐकला, ऑगमेंटेड रियालिटी असेल, व्हर्च्युअल रियालिटी असेल, इव्हन आणि अपग्रेडेशन म्हणजे या टेक्नॉलॉजी आहेत त्या मिक्स रियालिटी आणि एक्सटेंडेड रियालिटी, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी मिळून एक विश्व तयार होणार, त्यालाच आपण मेटावर्स म्हणतो. मेटावर्स याच्यामध्ये कोणत्या कंपनी आहेत ज्या आता काम करतायत प्रत्यक्षात? आता तुम्ही जर नुसतंच ऐकलं असेल तर NVIDIA, ऍपल, मायक्रोसॉफ्ट. NVIDIA तर आपल्या सगळ्यांनाच बऱ्यापैकी माहिती आहे, ग्राफिक कार्ड वापरतो आपण, काय वापरतो, येस. आणि तुम्ही आता जर ऐकलं असेल NVIDIA नावाची ही कंपनी ट्रिलियनमध्ये एंटर झालेली आहे, $1 trillion कंपनी म्हणून आपण माहिती आता आपल्याला मिळालेली आहे. मी कुणालचं एक पुढं कंटिन्यू करतो. NVIDIA आणि ॲपलचं जर आत्ता तुम्ही हे वाचलं असेल तर NVIDIA आत्ता 3.1 trillion गेली आहे, जी भारताची इकॉनॉमी आहे. ठीक आहे, सी म्हणजे करण्यासारखं. NVIDIA आत्ता जी काय व्हॅल्यू झाली आहे 3.1 trillion क्लब, ही भारताची आत्ताची करंट इकॉनॉमी जी आहे तेवढी आहे. या ह्याच्यात पहिल्या 10 कंपन्यांमध्ये ॲपल दुसरी होती, आता NVIDIA तिला मागं टाकले आणि NVIDIA दुसरी कंपनी झाली आहे, ॲपल तिसरी कंपनी झाली आहे. क्या बात. मगाशीच सरांशी बोलता आम्ही मेडिकल फील्डचा विषय निघाला, मला ते थोडं मेडिकल फील्डमध्ये अजून याचा कसा वापर, मला अजून थोडं इन डिटेल ह्याच्याबद्दल. मेडिकल फील्डमध्ये तुमचं कसं असतं की आत्ता तुम्ही ज्यादा काम करताय मेडिकल फील्डमध्ये, तुम्ही प्रत्येक बोन, प्रत्येक वेन किंवा आतले जे काही बॉडी सिस्टीम आहे ही इंडिव्हिज्युअली बाहेर काढून बघू शकत नाही.
ॲज वेल ॲज कसं असतं काही काही लोकांना रक्ताचा फोबिया असतो किंवा त्या बॉडीचा फोबिया असतो, ते कट करू शकत नाहीत किंवा हे, त्यामुळं बायोलॉजी घेणाऱ्या लोकांची संख्या आपल्याकडे कमी आहे या सगळ्या गोष्टीमुळे, डिसेक्शन्स. पण या गोष्टी कशा असतात हे व्हर्च्युअल रियालिटीमध्ये दाखवलं जातं. व्हर्च्युअल रियालिटीमध्ये तुम्हाला तुमच्या बॉडीत असणारे 206 बोन्स, त्यानंतर तुमचं हार्ट, त्यानंतर लिव्हर, लिव्हर लोब्स, फुफ्फूस, हे सगळं तुम्ही इंडिव्हिज्युअल बघत असता. म्हणजे आपण सगळं डायरेक्ट प्रॅक्टिकलला बॉडी फाडून टाकतो, ते एवढ्यापर्यंत जायची देखील अजिबात गरज नाही आहे. आणि यात कसं असतं की तुम्हाला कंट्रोलर्स दिलेत, तुम्ही कंट्रोलर्सनी त्या गोष्टी करू शकता. आत्ता अपकमिंग काही सर्जरीज चालू झाल्यात. परवा एक सर्जरी अशी झाली की एक व्यक्ती जर्मनीत बसली होती आणि ती दुसऱ्या देशात VR ग्लासेसमध्ये सर्जरी करत होती. या लेवलवर सर्जरी ऑलरेडी चालू झाल्यात आत्ता. आणि जसं आता आपण मेडिकलचं म्हणतोय, तर मगाशी रबाडे सर सांगत होते, तर आपले रबाडे सर स्वतः लिव्हरवर लिव्हरचे फंक्शनिंग कसं होईल, लिव्हरचं लोप काय याचा VR रिप्रेझेंटेशन करत आहेत. हा त्यांचा PhD सब्जेक्ट आहे. म्हणजे त्यांचा रिसर्च चालू, हा रिसर्च चालू आहे त्याच्यावर. ते इथे प्रोफेसर म्हणून, हा इथे प्रोफेसर म्हणून या कोर्ससाठी अवेलेबल आहेत. म्हणजे प्रत्यक्ष आता तुम्ही मल्टीमिडियामध्ये काम करताय किंवा अॅनिमेशनची कंपनी तुमची आहे, प्रत्येक जण हा आहे जो त्याच्यामध्ये काम करतोय त्याच्यात आणि खरंच त्याचा विद्यार्थ्यांना ऑब्व्हियस आहे फायदा होणारच आहे. सर, हे एवढं सगळं पॉडकास्ट ऐकून स्टुडंट्स असतील, त्यांचे पालक जे ऐकतात ते तर येणारच आहेत, त्याच्यामध्ये वादच नाही आहे, कारण हे एवढं इंटरेस्टिंग सगळं होत चाललंय. पण मला हे अजून एक पुढचा विद्यार्थ्यांचा प्रश्न थोडक्यात आवरलाय, पालकांचा प्रश्न असतो की मग ह्याच्यात नोकऱ्या कुठे आहेत. आता मगाशी आपले नरेश सर बोलता बोलता एक छान वाक्य त्यांनी वापरलं की आपण राफेल खरेदी केलं. बरोबर. तर राफेल ही एक कंपनी आहे, डसॉल्ट एव्हिएशन नावाच्या ग्रुपनंच केलेलं प्रॉडक्ट आहे. आता डसॉल्ट एव्हिएशन दरवेळेला तर ते एक 17 बिलियन डॉलर्सचं किंवा असं ते विमान पाडू शकत नाहीत किंवा हे आहेत. तर या गोष्टी तयार VR तयार केल्या जातात. तुम्हाला पुण्यातल्या डसॉल्टमध्ये, पुण्यात जे डसॉल्ट एव्हिएशनचं ऑफिस आहे तिथं हे पॉड बसवलेलं आहे. आपलं वैमानिक जे आहेत डिफेन्समधले ते तिथं ट्रेन होत आहेत. अशा सगळ्या गोष्टींमध्ये VRचा यूज होतो आहे, डिफेन्स सेगमेंटमध्ये VRचा यूज होतो आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या काय बनवणाऱ्या कंपन्या आहेत, प्रॉडक्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत, या सगळ्यांमध्ये VR वापरते. त्यामुळे VRचा यूज, आणि आता तर इथून पुढे VR म्हणजे फ्युचर असल्यामुळं प्रत्येकजण VR वापरणार. आता तुम्ही साधं एक्झाम्पल देतो, कुठल्याही मॉलमध्ये जा तुम्हाला एक VR टूर तिथं दिसतील. बरोबर. त्या VR टूर, तो VR टूर डेव्हलप करायला माणूसच लागतो ना. म्हणजे मला वाटतं हा आपण जी आता ही टेक्नॉलॉजीची बोलतोय तिला आता जॉब ओपनिंग चालू आहेत. येस. आणि ज्यावेळी आपले जे स्टुडंट्स ॲडमिशन घेऊन बाहेर पडतील तर त्यांच्या हाती ते भक्कम काहीतरी असेल नक्कीच. हो नक्की, कारण कसं आहे की VR म्हणजे आता परवा ज्याला विजन प्रो ॲपलनं लॉन्च केला, त्याला ॲपलचे जे CEO आहे टीम कुक, त्यांनी एक फार छान वाक्य वापरलं की विदिन स्पॅन ऑफ नेक्स्ट 10 years तुम्हाला कुठलीही स्क्रीन लागणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला मोबाईलवर बोलायचं आहे, तुम्ही विजन प्रोचं जे त्यांनी हे लिटरेचर तयार केलं आहे, ॲडव्हर्टायझिंग लिटरेचर, ते तुम्ही बघू शकता, ॲपलच्या साईटवर वाचू शकता. त्यात त्यांनी सरळ सरळ दाखवलं आहे, आम्ही गेस्चर मेकॅनिझम वापरतो आहे त्यामुळे तुम्हाला लॅपटॉपची जी काय गरज आहे ती तिथं संपती आहे. म्हणजे जसे आपण सायन्स फिक्शन मूवीज बघतो तसं सुरू असणार. हा, तो याचा टॉम क्रूजचा एक मूवी आहे, मला आता नाव नाही आठवत, पण त्या टॉम क्रूज त्याच्या स्वप्नात काय होतं हे बघत असतो, ते असं रिव्हर्स करत असतो. किंवा तुम्ही आपल्या इंडियन मूवीमध्ये म्हटलं तर कोई मिल गया किंवा क्रिशमध्ये तो ऋतिक रोशन असं काहीतरी हे फिरवतो आणि त्याला सगळं दिसतं. दॅट काइंड ऑफ जी टेक्नॉलॉजी त्यांनी दाखवली आहे ही खरंच टेक्नॉलॉजी तुमच्या हातात येणार आहे. हा फ्युचर बघू शकणार नाही तुम्ही, पण तुमचं जे रेग्युलर काम आहे ते तुम्ही करू शकणार आहात. पुढचं मला ह्याला जोडूनच एक प्रश्न असा विचारायचा आहे की आपण सिलॅबस बघितला नेमका काय आहे, त्याच्यासाठी त्यांची रिक्वायरमेंट बघितली, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय असावी. आता नेमका विद्यार्थ्यांच्या समोर एक प्रश्न पडतो, कारण मी हे जेव्हा बाहेर स्पीच ना ॲज अ मोटिवेशनल स्पीकर म्हणून जातो तेव्हा जो देखील हे असतात की सर आमचं शिकलो आहे पण पुढे काय, किंवा ते थेरॉटिकल झालं आहे. तर मग इंटर्नशिपसाठी तुम्ही काय व्यवस्था केली, इंटर्नशिपला किती हे दिलं, महत्त्व दिलं? जसं मगाशी सरांनी सांगितलं की यात 2 वर्षाचं त्यांचं थेरॉटिकल आणि हे सगळं असणार आहे, आणि 1 वर्ष पूर्ण ही 11 महिन्याची त्यांची इंटर्नशिप असणार आहे. मग इंटर्नशिपमध्ये बऱ्याच कंपन्या ऑलरेडी भारतात काम करत आहेत, काही फिनटेक सोल्युशनमध्ये आहेत, काही आहेत, किंवा आमची कंपनी आहे, जसं की आमी आर्किटेक्चरल ह्याच्यात जास्त काम करतो, म्हणजे
एखादं घर आपण बांधतोय, तर घर बांधताना होतं काय की सगळं घर बांधले आणि नंतर कोणाला तरी वाटतं की अरे ही भिंत इथं नको आहे आणि हे आपण कटआउट ही भिंत पाडू, ही फोडू आणि परत काहीतरी बघू. सो हे सगळं पाडापाडी करणार, त्यानंतर एवढा खर्च करणार, ह्याच्यापेक्षा या टेक्नॉलॉजी थ्रू तुम्ही हे बघू शकता. तुम्ही हे कसं आहे, ही टेक्नॉलॉजी जर तुम्ही शिकलात तर यात तुम्हाला दोन अपॉर्च्युनिटी नक्की आहेत. एक तर तुम्ही स्वतःसुद्धा ही टेक्नॉलॉजी शिकून स्वतः मार्केटमध्ये ओपन मार्केटमधून काम घेऊ शकता, ॲज अ एंटरप्रेनर काम करू शकता. ओके, म्हणजे हा माझा खरं तर तोच प्रश्न आता येणार होता की ठीक आहे, नोकऱ्या वगैरे तर आहेतच, भरपूर ओपन होणार आहेत, हे सांगण्यापेक्षा आपल्याला दिसतंय टेक्नॉलॉजी, पुढची टेक्नॉलॉजी बघून. तर मला कुणाला बिझनेस सुरू करायचा आहे याच्यामध्ये, तर ते त्याला काही ऑप्शन्स आहेत का? 100%, कारण आत्ता जर तुम्ही जे काही ओपन जे आपण म्हणतो फ्रीलान्सिंग वेबसाईट जे आहेत त्याच्यावर जर तुम्ही बघितला तर व्ही आर कंटेंट क्रिएट करणाऱ्यांना प्रचंड डिमांड आहे. म्हणजे मी आत्ता रफली सांगतोय, पण त्यांचं जे कॉस्टिंग आहे पर आवर कॉस्टिंग हे $100 जातं, $60 to $100 पर आवर कॉस्टिंग. क्या बात है. आणि प्रोजेक्ट लेंथ जी असती ही मिनिमम टू मिनिमम 3 महिने 6 महिने वर्ष. तुम्हाला जर तुमचं काम त्यांना आवडलं तर ते कंटिन्यू ॲज अ वेंडर तुम्हाला काम करून देऊ शकतात. त्यामुळं ही टेक्नॉलॉजी शिकल्यानंतर नोकरीच करावी असं काही नाही आहे, तुम्ही स्वतःचा बिझनेससुद्धा यात उभं करू शकता. बेंगलोर इवन आपल्याकडं पुणे इथंसुद्धा खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या कंपनीज आहेत ज्यांनी अशा पद्धतीत काम सुरू केलं आणि आत्ता त्या रिनाऊंड कंपन्या झालेल्या आहेत. क्या बात आहे. म्हणजे हा स्टडी पूर्ण किंवा अभ्यासक्रमाचं आपण बघितलं किंवा ह्या कोर्सबद्दल जाणून घेताना मला असं वाटतं की हे हा मला वाटतं बरं का, माझा जास्त रिसर्च स्टडी नाही आहे, हा कोर्स सगळ्याच्या ज्या फुलफिलमेंट करतो, ज्या ज्या प्रत्येकाच्या ज्या भावना आहेत, कुणाला नोकरी करायची आहे, कुणाला बिझनेस करायचा आहे, आर्ट्सवाल्यांना टेक्निकलमध्ये यायचं आहे, मला वाटतं सगळ्यांसाठीच ओपन आहे. हो, आम्ही एक गोष्ट त्यात म्हणजे बोलू इच्छितो, डी वाय पाटील तहसन ॲग्रिकल म्हणजे डी वाय पाटील ATU हे खरंच खूप पुढचा विचार करून हे कामं करत आहेत. कारण आय एम व्हेरी थँकफुल की असा विचार करून ते जर इथं या पद्धतीतनं लोक ट्रेन करत असतील तर आय विश देम की आपण लवकरच ॲपल, फेसबुक किंवा मेटा किंवा NVIDIA-सारख्या मोठ्या मोठ्या कंपनीज या कॅम्पसमध्ये हायरिंगसाठी येतील. ग्रेट. आता याच्याशी रिलेटेड आपण थोड्या विषयाकडे विषयांतर करू, म्हणून विषयांतर नाही त्यातलाच विषय आहे, पण याचे प्रोडक्ट्स कोणते कोणते आहेत? बरेच आहेत. आता जर तुम्ही AR आणि VR टेक्नॉलॉजी बघितला तर मोस्ट ऑफ द इंडस्ट्रीजमध्ये ह्याचा वापर केला जातो. जसं की आता जस्ट यूथ जनरेशनमध्ये एक स्नॅपचॅट फिल्टर्स वगैरे वापरले जातात, इंस्टाग्रामवरती पण त्याचा यूज सुरू झाला. फिल्टर्स कशाच्या थ्रू असतात? ते ऑगमेंटेड रियालिटी हे टेक्नॉलॉजी ज्या थ्रू AR थ्रू ते आपले फेस स्कॅन करून डायरेक्टली ही टेक्नॉलॉजी शोकेस केली जाते. इवन VR मध्ये तर ऑलरेडी एन्व्हायरमेंट क्रिएशन हे पार्ट सुरू झालेला आहेच. बरेच गेम इंडस्ट्रीमध्ये गेम्स तुम्हाला असतील जे रिलेटेड टू फॉरेस्ट ऑर एनिथिंग एक्सपिरियन्स, यू कॅन डायरेक्टली गेट इन टू दॅट टेक्नॉलॉजी. आणि तिसरा पार्ट म्हणजे अजून येतो त्यात की पुढे जे अपग्रेडेशन असणार आहे, जे आपण MR म्हणतो किंवा XR म्हणतो. इवन ह्याचा एक उल्लेख एका मूवीमध्ये देखील दाखवला आहे की जे तुम्ही मेटावर्स वगैरे बोलताय की मुलांमध्ये एक मेटावर्स नावाचा एक शब्द फेमस झाला होता 2020 साली एक फेसबुक कंपनीनं स्वतःचं रिब्रँडिंग मेटामध्ये केलं. अल्टिमेटली त्यांचाच एक डिवाइस आपल्या समोर देखील ठेवला आहे. ह्या डिवाइस थ्रू तुम्ही त्या जगात आर्टिफिशियल वर्ल्डमध्ये जाता. आपण वेव वन बघितलं, वेव 1 आपण हायपरलिंकवरती जम्प्स करत होतो, वेव 2 आपण डायरेक्टली आपल्याकडे कंटेंट्स आला की व्हिडिओ असेल, इमेज असेल, इवन आज सोशल मीडिया यूट्यूब इंस्टाग्राम सारखे प्लॅटफॉर्म्स आहे वेब 2 मध्ये. वेब 2 पार्ट. आता वेब 3 हा पार्ट असा असणार आहे, त्याला आपण मेटावर्स पण ॲक्च्युली म्हणतो. वेब 3 तुम्ही ॲक्च्युली चालून बघणार आहात वेबसाईटमध्ये. क्या बात. आम्ही वेबसाईटवर वेबसाईटमध्ये चालून बघणार आहोत. क्या बात. आणि तो एक्सपिरियन्स इतका असणार आहे की जे बिझनेस मॉडेल आजच आपण ऐकतो $1 trillion कंपनीज का म्हणतात, त्या शब्दाला $1 trillion म्हणूनच म्हणतात. तो शब्दच $1 trillion आहे मेटावर्स. आणि ह्याला फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी म्हटलं जातं मेटावर्स. खरंच म्हणजे हे पॉडकास्ट संपूच नये एवढ्या डीप जात चालले आणि आज आपण इथे थांबूया. आणि याच्यानंतर मला खरंच परत पुन्हा यायला इकडे आवडेल आणि अजून या टेक्नॉलॉजीचे जसं आपण हे वरवर पूर्ण सगळे प्रश्न कव्हर केले. सॉरी टू इंटरप्ट यू, मला आता प्रॉडक्टमधनं एक गोष्ट आठवली. नक्की बोला. रेंज रोवर कंपनी ज्याला टाटाने ॲक्वायर केली आणि त्याचं रिब्रँडिंग आणि हे सगळं चाललं होतं. रेंज रोवर दुबई मॉलला ज्याला हे झाली त्याला कोविड हे झाला. रेंज रोवरचं जे काय सुप्रीम मॉडेल त्यांना लॉन्च करायचं होतं
आणि अनफॉर्च्युनेटली झालं असं की कोविड झाला, सगळं जग बंद झालं, लॉन्च तर करायचं आहे. रेंज रोवर वॉज द फर्स्ट कंपनी ज्यांनी जी ती कार आहे ती याच्यात मेटावर्समध्ये लॉन्च केली. म्हणजे आपण इंडियन्स पण कुठे कमी नाही आहे. थँक्यू सो मच, तुम्हा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढा वेळ दिलात आणि आम्हाला एवढी चांगली माहिती दिलीत. थँक्यू सो मच. थँक्यू व्हेरी मच. मगाचपासून या पॉडकास्टमध्ये आपण बघतो एवढी इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला सगळी मिळालेली आहे. अगदी डिवाइस बघितलं, ए आर व्ही आर काम कसं करतं हे बघितलं. आता नेमकं आपण डी वाय पाटील कॅम्पसमध्ये आहोतच, तर आपण इथलं डीन सरांना, संग्राम सरांना इथं बोलवलेलं आहे आणि सरांच्याकडून आपण या कोर्सबद्दलची इन डिटेल थोड्यात एक्स्ट्रा माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. सर, आता खूप इंटरेस्टिंग होतंय मगाचपासून पॉडकास्ट आणि मला वाटतं की हे थांबूच नाही इतकी माहिती मिळते नवीन नवीन टेक्नॉलॉजीची. खरं तर या टेक्नॉलॉजी क्षेत्रात मी काम करत असून पण हे इतक्या डिटेलमध्ये मला देखील माहिती नव्हतं. ओके, तर मला आता तुम्हाला हीच माहिती विचारायची की एकूण या कोर्सबद्दल तुम्हाला अजून माहिती देणं किंवा विद्यार्थ्यांपर्यंत काय सांगू की विद्यार्थ्यांनी इकडे अप्रोच करावा आणि या कोर्सला त्यांनी ॲडमिशन घ्यावं. बरोबर आहे, ही टेक्नॉलॉजी खरोखरच नवीन आहे. जसं तुम्ही म्हटलं तसं खूप कमी लोकांना ही टेक्नॉलॉजी माहिती आहे आणि ह्याच्यामध्ये काम करणारे लोक देखील त्यामुळं कमी आहेत. खरं फ्युचर जर का बघितला तर ह्याच्यामध्ये जॉब प्रॉस्पेक्ट खूप ओपन होणार आहेत आणि मग हे विचार करून की बा फ्युचरमध्ये जॉब्स मुलांना मिळणार आहेत याचा विचार करून आम्ही डी वाय पाटील ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटीमध्ये हा कोर्स सुरू केलेला आहे. तसा हा कोर्स हा 3 वर्षाचा कोर्स आहे की आणि ह्याच्यामध्ये जनरली कसं होतं की 3 वर्ष कोर्स केल्यानंतर पुढे काय हा मुलांना प्रश्न पडतो. आम्ही ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे की 3 वर्षाच्या कोर्समध्ये 2 वर्ष आम्ही अकॅडमिक्स करणार आहे. आता अकॅडमिक सिलॅबस करताना देखील आम्हाला सबनीस सरांसारखे बरेच एक्सपर्ट्स मिळालेले आहेत की ज्यांनी आमचा सिलॅबस डिझाईन करायला आम्हाला मदत केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये 2 वर्ष झाल्यानंतर 1 वर्ष जे आहेत ही मुलं इंडस्ट्रीमध्ये काम करणार आहेत. अच्छा, म्हणजे 2 वर्षाचा अकॅडमिक घेऊन 1 वर्ष ते थेट रिअल लाईफमध्ये काम करणार आहेत की जेणेकरून त्यांची 100% जॉब करण्याची तयारी सुरू होते. आणि ज्या वेळेला कंपनीमध्ये मुलगा 11 महिने काम करतो त्यावेळेला ती कंपनी त्या मुलगाला पुढं पेरोलवर कंटिन्यू करते. हा त्याचा एकचा मेन इंटरेस्टिंग पार्ट आहे. असे कोर्सेस काही ठिकाणी आहेत, पुण्या बॉम्बेमध्ये काही ठिकाणी आहेत. त्यांची फीस पण ह्यूज आहे. आपल्या ह्या साईडला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं तर ती फी अफोर्डेबल नाही आहे आणि प्लस पुण्यामध्ये जाऊन त्या फीजमध्ये शिकणे प्लस राहायचा खर्च खूप जास्त होतो. हा सगळा विचार करून डी वाय पाटील ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटीने हा कोर्स हा अफोर्डेबल फीजमध्ये काढलेला आहे. प्लस त्यांना जॉब मिळावा ह्यासाठी त्या 11 महिन्याची इंटर्नशिप केलेली आहे. माझ्या मते अशी इंटर्नशिप कुठलाही कॉलेज किंवा कुठली युनिव्हर्सिटी देत नाही. वी आर डुईंग दिस फॉर MCA. म्हणजे आम्ही MCA BTECला हक्क करतो आम्ही की 3 वर्ष कॉलेज 1 वर्ष इंटर्नशिप वगैरे, पण आमच्यासाठी हा नवीन प्रयोग नाही आहे. आमच्यासाठी ही जुनी गोष्ट आहे. फक्त हा कोर्स नवीन आहे ARVRचा आणि सबनीस सरांसारखी अशी माणसं आम्हाला इंडस्ट्रीमध्ये खूप छान मिळालेले आहेत की ज्यांनी ह्या टेक्नॉलॉजीला किंवा ह्या कोर्सला सपोर्ट करून ती मुलं इंटर्नशिपसाठी घ्यायला तयार झालेले आहेत. आणि ही लोकं तयार आहेत म्हणूनच आम्ही हा कोर्स ह्या प्रकारे चांगल्या प्रकारे लॉन्च करू शकला. बिकॉज विदाऊट इंडस्ट्री नथिंग टू लर्न ओनली बुकिश नॉलेज. इंडस्ट्री टच असणं कंपल्सरी गरजेचं आहे. डीन सरांच्याकडून आता आपण थोडक्यात या कोर्सबद्दलची का गरज आहे किंवा कशाप्रकारे ते हा कोर्स लॉन्च करतात त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती बघितली. पण मला आता सर तुमच्याकडे यायचं आहे आणि तुम्हाला हे विचारायचं आहे की मी आता बघतोय की ही टेक्नॉलॉजी इतक्या फास्ट ग्रो होतीये आणि ऑब्व्हियस आहे की पिढी दर पिढी हे अजून वाढत जाणार आहे आणि त्याच्यात त्या लेवलला रिक्वायरमेंट्स लागणार आहेत कंपन्यांमध्ये. तर मला हेच विचारायचं थोडक्यात की मी ह्याच्यासाठी एवढा नोन नाही आहे या फील्डशी, तर हे फील्ड केवढं मोठं आहे. एक गोष्ट मी डायरेक्ट क्लिअर करतो की ही इंडस्ट्री जी चालू झाली भारतात ही काही बिलियन डॉलर्सची इंडस्ट्री सुरुवातीला 2014-15 होती, पण आता ही इंडियातली इंडस्ट्री जी आहे ती काहीशे बिलियन डॉलरमध्ये आता चालू झाली आहे फक्त इंडियामध्ये. आणि याचा कसं आहे की बऱ्यापैकी बेस हा वेस्टर्न कंट्री जास्त वापरतात. आपल्याकडं म्हटलं तर काही कंपन्या वेस्टर्न कंट्रीजला जसं ट्रायडॉक्सिक एंटरटेनमेंट लिमिटेड आहे किंवा रेड कार्पेट आमची आहे, आम्ही काही लोकांना सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. तर या सर्व्हिसेसप्रमाणे त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही त्यांना देतो आहे आता या. आणि 3D जसं तुम्ही आत्ता जर म्हटलं तर ॲपल व्हिजन प्रो, HTC व्हाईव किंवा मेटाचा ऑक्युलस 3 हे जर कंपनीची नावं हे बघितली तर यांनी आता नवीन कॉन्सेप्ट सुरू केले की विदिन अ स्पॅन ऑफ नेक्स्ट 10 इयर्स तुम्हाला स्क्रीनची गरज पडणार नाही आहे.
तुम्ही यातच म्हणजे एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट मी काल सरांशी बोलताना सांगितला, काही बँका असं हे करत आहेत की त्यांना तुम्ही फिजिकली बँकेत यायची गरज नाही आहे. बरोबर. तुम्ही मेटावर्समध्ये व्ही आर घालून जावा, बँकेत अप्रोच व्हा, तुम्हाला ज्या काय तुमच्या गरजा असतील, लोन असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, या तुम्ही तिथं रिप्रेझेंट करा, तुमची डॉक्युमेंट व्हेरीफाईड होतील आणि तुमच्या अकाउंटला पैसे येतील. बरोबर. हा एक कॉन्सेप्ट आता लाईव्ह जगात चालू आहे, या पद्धतीत कामं चालू आहेत आणि आपण या टेक्नॉलॉजीला इंडियात तेवढ्या रूट लेवलवर आणतोय याचा खूप म्हणजे डी वाय पाटील ATU तहसंदे या लेवलवर रूट लेवलला आणतीय याचा खरंच खूप आनंद होतोय. तेच डी वाय पाटील ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटी हे एवढ्या पुढचं आत्ता आमच्या सगळ्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्राला म्हणायला हरकत नाही की ते अवेलेबल करून देतात. खरंच खूप ग्रेट हे सगळी जर्नी आहे या कोर्सची म्हणायला हरकत नाही. तुम्हाला स्क्रीनवरती सगळ्या खाली डिटेल्स पडतात, तुम्हाला स्क्रोलला तुम्हाला नंबर्स दिसतील. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही तरसंदे या ठिकाणी येऊन व्हिजिट करू शकता किंवा कॉलवरती संपर्क करू शकता. धन्यवाद. थँक्यू.